जिल्हा परिषद मधील शिक्षण विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. गेल्या एक वर्षापासून शालेय विद्यार्थ्यांना झाले नाही पोषण आहाराचे वाटप. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांची कानउघाडणी. ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. या बैठकीदरम्यान जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाची पोलखोल करण्यात आली. या दरम्यान अत्यंत गंभीर प्रकार समोर आला असून यामध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे गेल्या एक वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराचे वाटपच केले नसल्याचे स्पष्ट झाले. शालेय पोषण आहाराचे वाटप न झाल्यामुळे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हा परिषद प्रशासनावर तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील आदिवासी बहुल परिसरातील कुपोषणाचे प्रमाण चिंताजनक असल्याचे त्यांनी सांगितले. या आढावा बैठकीमध्ये शालेय पोषण आहाराचे वाटप गेल्या एक वर्षापासून का नाही करण्यात आले याबाबत जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकारी यांची दानवे यांनी चांगलीच कान उघडणी केली. आज झालेल्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील 22 मंडळांपैकी 23 मंडळात झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती विभागातर्फे शेतकऱ्यांना आतापर्यंत किती नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप करण्यात आले याचा सुद्धा आढावा घेण्यात आला. आजच्या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह आमदार नितीन देशमुख, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी नीमा अरोरा यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने इकडे आलो तो कुपोषण हाच विषयावर आलेलो आहे. कारण आजही वर्षानुवर्ष सरकार कोणाचं येतं कोणाचं जातं हा महत्त्वाचा मुद्दा नाही, परंतु हा प्रगतिशील महाराष्ट्र इथं आजही मेळघाट असेल, धारणी असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. आजही भुकेनं मृत्यू या महाराष्ट्रात होतात. एकीकडं सरकार करोडो रुपयाच्या योजना वेगळ्या पद्धतीनं जाहीर करतात, परंतु भुकेनं मृत्यू होण्याचे प्रमाणसुद्धा या महाराष्ट्रात आज कायम आहे. आणि म्हणून याच्यात मी कोणावर आरोप करणार नाही, परंतु आज या प्रगतिशील महाराष्ट्रात या घटना होतात. ह्या दुर्दैवी तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठीच आहे. आणि निश्चित याच्याविषयी सातत्यानं एक अभ्यास, सातत्यानं एक याविषयी आवाज उठवणं आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या भागाला न्याय मिळवून देणं ही जबाबदारी आपली सगळ्यांची. आणि या बैठकीत एक बाहेर निघालं की शालेय पोषण आहार या अकोला जिल्ह्यामध्ये एक वर्षापासून चालू नाही आहे. ही अतिशय तसं म्हणायला गेलं तर भयानक अशा प्रकारचा हा प्रकार आहे. एक वर्ष झालं शालेय पोषण आहार या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना दिला जात नाही. गुत्तेदारांचा विषय आहे का ट्रान्सपोर्टेशनचा विषय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एक कमालीचं दुर्लक्ष जिल्हा परिषदच्या सीओने या विषयाकडे केल्याचं या बैठकीतून निश्चित बाहेर आलेलं आहे. मी या विषयावर निश्चित राज्यस्तरावर सेक्रेटरी असेल, मंत्री असेल, यांच्याशी संपर्क साधेल. परंतु इथल्या स्थानिक जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याकडेच अतिशय असंवेदनशीलता शालेय पोषण आहारात दिसते.